How's your feeling, Raj? कसं वाटलं तुला? खाल्लं नाही पाहिजे तुला? एकदम मस्त. आपली रिएक्शन काय? सक्सेस तृप्त झालं. काय बोला एकदा मराठी पुन्हा बोला. तृप्त झालं तृप्त. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये. याचं नाव आहे सियनिक आणि मी तुमचा मित्र निखिल. कसे आहात तुम्ही? एकदम मजेत ना? बस असे मजेत राहा आणि चॅनलला बघत राहा. याचं नाव आहे सियनिक. तुम्ही बोला आज निखिल मराठीमध्ये कसं काय बोलतो? बोलावंच लागणार ना. आज आलो आपण पुण्यामध्ये. पुणे तिथे काय होणे, विद्येचं माहेरघर. तर आज मी खरं तर दौश घालवायला विजिट करणार आहे. त्यानंतर एक पुण्याची प्रसिद्ध थाळी खाणार आहे, ती व्हेज की नॉन व्हेज हे तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये समजेलच. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा. चला पुणे एक्सप्लोर करूया. तिराचा पाठचा एरिया आहे, त्याचा फ्रंट डोअर समोरच आहे. पण आम्ही गाडी आणल्यामुळे गाडी मग साईडला पार्क केली आहे आणि आता आम्ही बॅक साईडने जात आहोत. मोबाईल मे बी आपल्याला देवारमध्ये अलाउड नसेल, परंतु जेवढं मला शूट करता येईल तेवढं तुम्हाला दाखवतो. दगडूशेठ हलवाई एक नाव असलेला नवसाचा गणपती मानला जातो. इथल्यानंतर आपले सर्व नवस पूर्ण केले होतात असं म्हटलं जातं. तुम्ही बघू शकता ही भली मोठी लाईन आपल्याला क्रॉस करून जायचं आहे. त्याच्या अगोदर मी जाऊन शूज वगैरे काढतो, थोडे फुल वगैरे घेतो आणि मग आपण देवळामध्ये एंट्री करू. सो आता मी पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेज जोडला आहे आणि तुम्हाला जसं सांगितल्याप्रमाणे आता आपण वेज थाळी खाणार आहोत. सॉरी नॉनवेज थाळी नाही, पण पुण्याची फेमस वेज थाळी सबरेची वेजिटेरियन थाळी महाराष्ट्रीयन थाळी खाणार आहोत. बघत मी गुगलला रिव्ह्यू सगळं खूप वाचले आहेत. काही मित्र तुम्हाला सजेशन केले की पुण्यात आल्यानंतर सबरी थाळी नक्की खा. सो बघत कशी डिश आहे त्याची, ते तुम्हाला पूर्ण फीडबॅक देतच राहील. तर प्लीज लक्षात ठेवा, तसं मी कमेंट बॉक्समध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन त्याचा ॲड्रेस. परंतु फर्ग्युसन रोड पुणे शबरी हॉटेल. तुम्ही बघू शकता इथे शबरी थालीचे रेट दिले आहेत 399 फॉर टू अनलिमिटेड स्वीट. त्याच्या अगोदर आपल्याला इथे नाव नोंद करावं लागतं. आमचे 3 नंबर वेटिंगवरती आहेत. नेहमीच तुम्हाला एवढी गर्दी ते भेटेल, वेटिंग लिस्टवर तुम्हाला थांबावं लागेल. तर आपण पुन्हा रेट बघूया. थाली विदाऊट स्वीट 400 आहे, विदाऊट विथ स्वीट 450. हे इन्क्लुडिंग GST आहे, GST अँड ऑल आहे, त्यामुळे आपल्याला काही एवढं टेन्शन नाही आहे. 289 फॉर चिल्ड्रन्ससाठीसुद्धा इथे 289 मिल भेटून जातो. सो फायनली आपण ज्या शबरी थालीची वाट बघत होतो थाली आपल्या समोर आलेलं आहे. आपल्या प्लेटमध्ये बरेच व्हरायटी असे पदार्थ टाकले जात आहेत. फर्स्ट त्यांनी एक मिरचीचा मस्त ठेसा टाकलेला आहे. त्याच्या बाजूला आहे ते लोणचं, एक स्पेशल टाईपची चटणी आपल्याला बघायला भेटत आहे. त्यानंतर कांदा लिंबू हा तर आपला हवाच, हा तर भारतीय जेवणातला एक मेन पदार्थ आहे. आता त्यानंतर येणारे भाजींची व्हरायटी बघू. पहिलीच मूग भाजी टाकलेली आहे. त्यानंतर दुसरी आहे ती छोलेची भाजी. त्यानंतर ही मला वाटते मटरची भाजी आहे. आणि त्यानंतर भरलेलं वांग, सगळ्यात माझं फेवरेट भरलेलं वांग. आणि त्यानं असे बरेच टाईपचे मला वाटते दुसरा एक पदार्थ टाकले तो पनीरचा आहे. अशा 5-6 टाईपच्या व्हरायटीच्या भाज्या आपल्याला बघायला भेटत आहेत. त्याला कॉम्प्लिमेंटरी म्हणून मस्त एक ठेचा, लोणचं, लिंबू असे बरेच पदार्थ आहेत. अजून मात्र व्हरायटी काही संपलेल्या नाहीत. आता स्वीट आपल्या ताटामध्ये आवडलं जातं. एक तर जिलेबीचे 2-4 मस्त मस्त गरम गरम तुकडे मला वाटतं. त्यानंतर एक बासुंदी जी येलो डिश येलो वाटीमध्ये आहे ती बासुंदी. दोन व्हरायटी तर इथे आपल्या स्वीटमध्ये भेटलेलेच आहेत.
सगळ्यात फेवरेट तरी माझं ते एक. शबरीची फेमस थाळी खाऊन माझं मन तर तृप्त झालं आहे, मन आणि पोट दोन्हीसुद्धा तृप्त झालं आहे. तुम्ही सुद्धा नक्की व्हिजिट करा, नक्की आस्वाद घ्या महाराष्ट्रीयन थाळीचा. मल्टिपल व्हेजिटेबल्स, चटणी, लोणचं, ताक, श्रीखंड, भाकरी, चपाती, दोन टाईपचं राईस, असं बरंच काही काही होतं. नेहम्यांचे मेनू चेंज होत असतात, तर प्रत्येक दिवशी एक वेगळा मेनू असतो, पण महाराष्ट्रीयन थाळी मात्र सेमच. आत्ता त्यांचं टायमिंग क्लोजिंगचं टायमिंग आहे, ते 3:30 म्हणून क्लोज करतात. आणि नक्की विजिट करा, लक्षात ठेवा, फर्गसन रोड, शबरी. शबरीची फेमस थाळी खाल्ल्यानंतर आणि आपल्या दर्शन हलवायचं दर्शन घेतल्यानंतर मी तुमचा निरोप घेतो आहे. असे चांगले चांगले व्हिडिओ बघण्यासाठी सी युनिकला नक्की सबस्क्राईब करा हा व्हिडिओ. तुमच्या फूडी पेजवर नक्की शेअर करा. पुण्याला आलात तर शबरी महाथाली, व्हेजिटेरियन थाळी खायला विसरू नका. आणि तुम्हाला मी आज मराठीत एक्सप्लेन केलं किंवा मराठीमध्ये आज लँग्वेज चेंज केलं, त्या ते तुम्हाला कसं वाटलं त्याबद्दल मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि बघत राहा सी एन ए, तोपर्यंत असा खेळा, मजा करा. सी एन ए.